छायाज रेसिपीच्या किचनमध्ये आपण एक नवीन प्रकारची डिश बनवून बघणार आहोत। याआधी तुम्ही खीर भरपूर प्रकारची खाल्ली असेल, तांदळाची, गव्हाची, साबुदाण्याची, शेवयांची। ह्या खीर आपण नेहमी बनवत असतो। तर आज मी तुमच्यासोबत एका ॲपलपासून 1 किलो खीर कशी बनवायची याची रेसिपी शेअर करणार आहे। रेसिपी खूप छान आहे, जरूर ट्राय करायची आहे। नमस्कार, छायाज रेसिपीच्या किचनमध्ये मी छाया येole तुमचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते। आज मी तुमच्यासोबत एका नवीन प्रकारच्या खीरची रेसिपी शेअर करणार आहे। व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, कुठेही स्किप करायचं नाही। व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला व्हिडिओमधल्या सर्व टिप्स कळतात, त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे। आवडला तर लाईक करायचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे। तर ॲपलची खीर बनवण्यासाठी इथे मी 2 ॲपल घेतलेले आहेत। यातली एका ॲपलची खीर आपण बनवणार आहोत। ही खीर बनवायला एकदम सोपी आहे आणि पटकन बनते। एका ॲपलमध्ये 1 किलो खीर तयार होते। अगदी चविष्ट, स्वादिष्ट आणि आरोग्यवर्धक अशी खीर आपण बनवणार आहोत। तर त्यासाठी मी इथे एक सफरचंद घेतलेला आहे। हे आपल्याला स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे मी। तर याला आपल्याला शिलायचं आहे। तर शिलण्याच्या आधी आपण खिरीसाठी दूध उकळायला ठेवूया आणि मग याला शिलूया आपण। आधी शिललं तर ते काळं पडून जाईल। इथे मी ही कढई ठेवलेली आहे। यात थोडं पाणी टाकूया आपण। अगदी थोडं पाणी टाकायचं आहे। पाणी टाकल्यामुळे दूध एखादे लागत नाही, म्हणून टाकायचं आहे आपल्याला। आणि खिरीसाठी फुल क्रीम दूध घ्यायचं आहे। साईसकट मी दूध घेतलेलं आहे। हे तापवलेलं दूध आहे माझं। तर आपण 3 कप दूध घेऊया। हे 1 कप आहे। एक कप दूध आपण टाकलेलं आहे। हा दुसरा कप आहे आणि अजून 1 कप टाकूया। ते आपण 2.5 कप दूध घेऊया। 2 कप मी टाकलेलं आहे आणि हे अर्धा कप टाकते आहे। माझ्याकडच्या ॲपलची साईज थोडी छोटी असल्यामुळे मी दूध कमी घेतलेलं आहे। तर ॲपलच्या साईजप्रमाणे दूध कमी जास्त लागू शकतं। ॲपल मोठं असेल तर दूध 3 कप घालायचं आहे। आता हे दूध आपल्याला उकळवून घ्यायचं आहे छान। गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची आहे आणि दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे। हे दूध अर्ध होऊ द्यायचं आहे आपल्याला। चांगलं आटवून घ्यायचं आहे। आजूबाजूला जी साय येते ती व्यवस्थित काढून दुधामध्ये मिक्स करायची आहे। तुम्हाला इथे सगळ्यांना एक प्रश्न नक्कीच पडला असणार आहे, जर दुधात आपण ॲपल टाकलं तर दूध नासणार नाही का? तर नक्कीच नासतं दूध। तर त्यासाठी आज आपण वेगळी ट्रिक वापरणार आहोत। त्यासाठी व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे। ती ट्रिक काय आहे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाही। व्हिडिओ हा पूर्ण बघायचा आहे। त्यातल्या सगळ्या टिप्स व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत। आपलं दूध हे बऱ्यापैकी आटलेलं आहे। आता मी याला दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करून देते। कमी गॅसवर याला उकळू द्यायचं आहे आणि आपण आता ॲपल शिलून घ्यायचं आहे। मी बाजूचा गॅस पेटवते आहे आणि याला आपण इकडे शिफ्ट करूया। इथे आपण याला ह्या गॅसवर शिफ्ट केलेलं आहे। गॅस कमी केलेला आहे। आता याला आपण उकळू देऊ। आता ह्या गॅसवर आपण कढई ठेवून दिलेली आहे। गॅस कमी ठेवलेला आहे मी। आधी आपण ॲपल शिलून घ्यायचा आहे। आता आपण सफरचंद किसून घ्यायचं आहे। किसायला जाड किसणी घ्या, बारीक किसणी नाही वापरायची, नाही तर त्यातून डायरेक्ट पाणी निघेल बाहेर।
आपण इथे ॲपल किसून घेतलेला आहे. आता आपण याला कढईत टाकूया. यामध्ये तुम्हाला तूप आवडत असेल तर टाकायचं आहे किंवा असं डायरेक्ट तुम्ही फ्राय केलं तरी चालेल. कमी गॅसवर फ्राय करायचं आहे. आता हे ॲपल आपल्याला कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. गॅस बिलकुल मोठा करायचा नाही. यातलं पाणी हे पूर्ण आटू द्यायचं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. तुम्हाला जर तूप आवडत असेल तर साजूक तूप वापरा, म्हणजे खिरीची चव अगदी छान होईल. मी अधूनमधून दूध पण चाळते आहे. कढईतलं आपलं दूध हे आटायला आलेलं आहे. अगदी अर्ध झालेलं आहे. मी गॅसची फ्लेम किंचित मोठी करते आहे. आता यात आपल्याला 1 चमचा साखर घालायची आहे. ॲपल हे खूप गोड असतं. ॲपल आधी टेस्ट करायचं आहे आणि मग साखर घालायची आहे. त्याप्रमाणे आधी मी अर्धा चमचा घातलेली आहे आणि परत ही अर्धा चमचा टाकते आहे. ॲपल हे गोड आहे माझ्याकडचं, त्यामुळे साखर मी अगदी कमी घातलेली आहे. तर ॲपलची टेस्ट करून बघा आणि त्यानुसार साखर घाला त्याच्यामध्ये. गोडाचं प्रमाण हे तुमच्या पद्धतीनुसार कमी जास्त करून घ्यायचं आहे. मी गॅसची फ्लेम थोडी मोठी करते आहे परत, म्हणजे यातली साखर ही पटकन वितळेल. साखर वितळलेली आहे. मी गॅस कमी केलेला आहे. यावर आपण थोडं झाकण ठेवूया, म्हणजे ते ॲपल शिजून जाईल आपलं. तोपर्यंत आपण दूध चाळून घेऊया. बघा, दूध हे अर्ध झालेलं आहे आपलं. छान आटून गेलेलं आहे. आता आपण दुधाचा गॅस बंद करूया. इथे आपला ॲपल हे शिजून गेलेलं आहे. आपण याचाही गॅस आता बंद करूया. यावर झाकण ठेवते आहे मी 5 मिनटं अजून आणि गॅस बंद करते आहे. आता आपण या दुधात थोडे ड्रायफ्रूट्स टाकूया आणि थोडे गार्निशसाठी ठेवूया. आपण हे थोडे अक्रोड टाकलेले आहेत, किसमिस टाकलेली आहे आणि थोडी काजू पावडर टाकायची आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स उपलब्ध असतील ते टाकायचे. आणि हो, यात आपण वेलची पावडर पण टाकून दिलेली आहे. मी गॅस कमी करते आहे. आता ह्या गरम दुधातलं 1 वाटी दूध आपण काढून घ्यायचं आहे बाजूला. आपण इथे 1 वाटी दूध काढून घेतलेलं आहे आणि 1 वाटी आपण कढईमध्ये शिल्लक ठेवलेलं आहे. एवढं दूध आपण शिल्लक ठेवलेलं आहे.
आता मी तुम्हाला दूध नासणार नाही याची ट्रिक सांगते. आता या दुधात आपल्याला चिमूटभर सोडा टाकायचा आहे किंवा इनो घातला तरी चालेल. अगदी 1 पिंच टाकायचं आहे. अशी चिमूट भरायची आहे आणि टाकून द्यायचं आहे आणि थोडं उकळवून घ्यायचं आहे. सोडा टाकल्यामुळे आपलं दूध हे अजिबात फाटणार नाही. आता आपण या सोडा टाकलेल्या दुधात शिजलेलं ॲपल जर टाकलं तर हे दूध फाटणार नाही. तुम्ही कितीही फाडण्याचा प्रयत्न केला तरी दूध फाटत नाही सोडा टाकल्यावर. आता आपण यात ते शिजलेलं ॲपल टाकून द्यायचं आहे. यातलं आपण अर्ध याच्यामध्ये टाकूया आणि अर्ध त्या वाटीत टाकूया. आपण इथे गरम दुधात ॲपल टाकलेला आहे. ॲपल टाकलं तरी खीर आपली फाटणार नाही कारण आपण 1 पिंच ऑफ सोडा त्यामध्ये टाकलेला आहे. तुमच्याकडे बेकिंग सोडा असेल तो टाकला तरी चालेल आणि बेकिंग सोडा नसेल तर तुम्ही इनो घातला तरी चालेल. आता आपण गॅस बंद करूया आणि ही खीर पण आपण वाटीत काढून घ्यायची आहे. सोडा टाकल्यामुळे दूध अजिबात फाटत नाही, त्यामुळे त्याचा आपण वापर केलेला आहे. आणि तुम्हाला जर सोडा न घालता करायची असेल बासुंदी तर हे दूध गार होऊ द्यायचं आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला ॲपल टाकायचा आहे. हे दूध पण आपलं थोडं कोमट झालेलं आहे. आता यामध्ये आपण ते राहिलेलं ॲपल टाकून द्यायचं आहे. आणि मिक्स करून घ्यायचं आहे छान. इथे आपल्या दोन्ही प्रकारच्या खीर तयार झालेल्या आहेत. हे बिना सोड्याचे आहे आणि यात आपण थोडा इनो घातलेला आहे. त्यामध्ये थोडे ड्रायफ्रूट टाकूया वरून. आणि थोडी वेलची पावडर वरून टाकूया आपण. मी दुधात थोडी घातली होती आणि थोडी वरून पण टाकूया आपण. स्प्रेड करून द्यायची आहे छान. तर या पद्धतीने ॲपलची खीर बनवून बघा. एक नवीन डिश मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी जरूर ट्राय करायची आहे. ही खीर तुम्हाला नक्कीच सगळ्यांना आवडेल. ही खीर तुम्ही 8 दिवस जरी फ्रीजमध्ये ठेवली तरी छान राहते. खाण्याच्या आधी 15-20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवा. त्यानंतर खिरीची टेस्ट घ्यायची आहे. अतिशय सुंदर लागते खायला. जरूर ट्राय करा आणि तुमचे अनुभव पण माझ्यासोबत शेअर करायचे आहेत. अशाच एका नवीन रेसिपीत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार. टेक केअर टू ऑल.